वेलकम वन्स अगेन टू युअर चॅनल. इट्स ऑल अबाउट मी अँड ध्रुवी. तर दिवाळी सगळ्यांना छान गेली असेल होपफुली, आणि हे येणारं वर्ष जे आहे ते तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं जावो आणि तुमच्या बाळाची व्यवस्थित तब्येत राहो. कोरोनाच्या संकटापासून तुम्ही सगळे आणि तुमचा परिवार दूर राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आपण बघणार आहोत की आता हिवाळा चालू झाला आहे, हिवाळ्याचे दिवस चालू झाले आहे, थोडी थोडी थंडी पडायला लागली आहे, गारवा जाणवतो आहे हवेमध्ये. अशा वेळेस सर्वात मोठी गोष्ट म्हणजे होती बाळांच्या बाबतीत, जे थोडेसे इन्फंट आहेत त्यांच्या बाबतीत, आणि अर्थातच 6 महिन्याच्या वरच्या बाळांच्या बाबतीतही हे होतं की सर्दी खोकला हा सर्वात मोठा पहिला त्रास चालू होतो. कारण तेवढे सेन्सिटिव्ह असतात बाळ, त्यामुळे सर्दी खोकला व्हायला लागतो. आणि त्यामुळे कधीकधी काय होतं की बाळ कधीकधी कफिंग जे असतं ते थोडंसं मग आतमध्ये जायला लागतं, छातीत बसायला लागतं, कफ वाढत जातो गारव्यामुळे, आणि तो बऱ्याचदा बाहेर न पडल्यामुळे बाळ किरकिर करतं, किंवा जी थोडीशी मोठी बाळं असतात ती मग किरकिर करायला लागतात, त्यांचं जेवण बंद होतं, कारण त्यांचं ऑलरेडी कफ असल्यामुळे त्यांना तेवढं जेवण जात नाही किंवा तेवढी भूक लागत नाही. मग आता हा कफ मोकळा कसा करायचा यावरती आज आपण बोलणार आहोत. एक होम रेमेडी, सोपी होम रेमेडी मी तुम्हाला देणार आहे आणि नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा. ओके. आणि ती होम रेमेडी ट्राय करण्याच्या आधी मी एक तुम्हाला सूचना देईल की ही जेव्हा होम रेमेडीज तुम्ही अप्लाय करताल तेव्हा बाळाला कदाचित, तर ही होम रेमेडीज जेव्हा तुम्ही अप्लाय करताल तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, बाळ तुमचं 6 महिन्याच्या वरचं असलं पाहिजे. 6 महिन्यापर्यंत जर बाळाला कफिंग झालं तर अर्थातच डॉक्टरांकडे जाऊन कन्सल्ट करूनच ते कफ तुम्हाला मोकळा करायचा आहे. 6 महिन्याच्या वरचं बाळ जेव्हा असेल तरच ही होम रेमेडीज तुम्ही अप्लाय करू शकता, सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि एक सूचना ते आधीच देऊन ठेवते की जेव्हा तुम्ही हे अप्लाय करताल तेव्हा कदाचित बाळाला उलटी होऊ शकते, कारण उलटीच्या वाटे तो जो कफ आहे तो बाहेर पडणार आहे, म्हणून काळजी करण्याचं फारसं कारण नाही आहे. फार तर एकदा होईल उलटी, पण जो कफ आहे, जे कफिंग होतं ते सगळं बाहेर पडून जाईल. ओके. सो कुठली आहे होम रेमेडीज ते आपण नक्की बघूया. सो लेट्स स्टार्ट द व्हिडिओ. बरं, आता बाळगुटीमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की जर बाळ समजा 6 महिन्याचं असेल, 6 महिन्यापर्यंतचं असेल, तर बाळगुटीमध्ये ही होम रेमेडी तुम्ही बाळगुटीमध्ये अप्लाय करू शकता. त्यामध्ये तुम्ही ज्येष्ठमध उगाळून देऊ शकता. आपण फक्त मध जे आहे ते आपल्याला अप्लाय करायचं नाही आहे, फक्त ज्येष्ठमध जे आहे ते कोमट पाण्यामध्ये किंवा ब्रेस्ट मिल्कमध्ये सुद्धा तुम्ही उगाळून देऊ शकता. म्हणून ज्येष्ठमधची काडी जी असते ती उगाळून द्यायची आहे, आणि ती कोमट पाण्यामध्ये किंवा आईच्या दुधामध्ये तुम्ही उगाळून दिली तरी देखील बाळाचा कफ बऱ्यापैकी कमी व्हायला मदत होईल. आता जर बाळ मोठं असेल 6 महिन्याच्या वरचं, तर तुम्ही पाव चमचा ज्येष्ठमध पावडर जी मिळते ती पावडर तुम्ही देऊ शकता. त्यामध्ये थोडंसं अगदी 3 ते 4 थेंब आपल्याला मध टाकायचं आहे, अगदी 3-4 थेंब, कारण आपण वर्षाच्या आतमध्ये बाळाला शक्यतो मध आणि साखर आणि मीठ देत नाही, पण 3-4 थेंब देण्यास काही हरकत नाही आहे. त्या पलीकडे जास्त द्यायचं नाही आहे. फार तर जर पेस्ट होत नसेल तर थोडंसं कोमट पाणी त्यामध्ये मिसळलं तरीही चालेल, पण 3-4 थेंबाच्या वरती द्यायचं नाही आहे. ज्येष्ठमध आणि मध जे आहे ते तुम्ही एकत्र करायचे, त्याची पेस्ट तयार करायची, आणि ते बाळाला आपल्याला चमच्याने आपण चाटण जसं देतो तसं खायला द्यायचं आहे. ओके. आणि याने अर्थातच ध्रुवीला बऱ्याचदा असं कफिंग फार कमी झालं, पण जेव्हा मी कफिंग झालं, जेव्हा वाटलं मला सर्दी झाली, तेव्हा जायफळ म्हणा, ज्येष्ठमध, वेखंड या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ज्या सर्दीसाठी आपण आयुर्वेदिक पद्धतीने वापरू शकतो, त्या सगळ्या वापरल्या. आणि अर्थातच ही एक होम रेमेडीज फार युजफुल झाली, म्हणून ही मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. ओके. तर नक्की ट्राय करून पहा. ज्यांना आता सर्दी बाळांना होत आहे, 6 महिन्याच्या वरचं जर बाळ आहे, तर नक्की हे तुम्ही ट्राय करून पहा. त्याचं काही रिझल्ट मिळाले, जर काही क्युरी असेल त्याबद्दल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. कुठल्याही क्युरीज तुमची असेल. आता मी कम्युनिटी टॅब जे आहे, जे चालू केलेलं आहे, तर त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला विचारलेलं आहे की तुम्ही चेक करू शकता की बालाजी तांबेचे कुठले प्रोडक्ट तुम्ही प्रेग्नेन्सीमध्ये वापरायचे, याबद्दल जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके. सो भेटूया पुन्हा एकदा. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी आपण बोलत राहणार आहोत, इंटरेस्टिंग गप्पा मारत राहणार आहोत. पॅरेंटिंग ही अशी गोष्ट आहे की जी खूप वास्ट आहे, ज्याबद्दल जितकं बोलाल तितकं कमी आहे. कारण आपण एक मातीचा गोळा घडवत असतो, त्याचं संगोपन करत असतो, एक त्याला आकार देत असतो, आणि जोपर्यंत आकार मिळत नाही तोपर्यंत आपण त्याला घडवत राहतो. म्हणून पॅरेंटिंगबद्दल आपण खूप साऱ्या अशाच गोष्टी शेअर करत राहणार आहे. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.